आपल्याला या आपल्या गावचे धन्यवाद डीजे. आपल्या मंदरुळ गावचे गाव प्रमुख सन्माननीय परशुराम भानू मासे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. खूप सारे धन्यवाद, खूप सारे आभार व्यक्त मी त्यांचे करतो. त्याचप्रमाणे संदीप गादीकर साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. तर या ठिकाणी सामनावीर पुरस्कार प्रदान करण्यात येतोय सारिश. मी मगाशीच म्हटलं होतं, मला वारंवार वाटत होतं सारिश आज नशिबाला त्याची साथ आहे आणि खरंच एक अशक्य जे होते ते शक्य करून दाखवलं सारिशने. तर दुसरा सेमीफायनल सामना सुरू होता पेंडखळे विरुद्ध कोंडेताड. पहिला चेंडू राजेश लांजेकर यांचा आणि संदेशच्या बॅटमधून चेंडू चाललाय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एक धाव. एक चांगला सामना हा सुद्धा आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. मागील सामना आपण पाहिला, कुठेतरी स्वतःला नक्कीच दोष देतील आयुष्य डेवन अडिवरे संघाचे खेळाडू. हा सामना त्यांना आज नक्कीच विसरता येणार नाही. पुन्हा बॅटची कडा घेतली. नक्कीच क्रिकेटमध्ये क्रिकेट हा खूप भावनिक असा खेळ आहे. कारण सेमीफायनलचा सामना हरणं हे दुःख किती पचवणं कठीण असतं ना, हे आत्ताच मी थोड्या अर्ध्या तासापूर्वी अनुभवलं. कारण आपण पाहिलं राजापूर चॅलेंजर ट्रॉफी सुद्धा सुरू आहे. त्या ट्रॉफीमध्ये माझा संघ गांगेश्वर हातीवले एक हातातला सामना त्यांनी गमावला. सेमीफायनलचा तो सामना होता, अतिशय दुःख झालं. त्याचप्रमाणे आता आपण पाहिलं आडिवरे संघ सुद्धा बघा हातातले हा सामना होता. 9 चेंडूमध्ये 7 धावा बनवायच्या होत्या आणि असे जेव्हा सामने हातातून जातात ना, जेव्हा आपण हरतो, नक्कीच त्या खेळाडूंना झोप नाही लागत 2 दिवस. सतत हेच विचार मनात चालू असतात की हे कसं झालं. नक्कीच या स्वतःला दोष देतील, मात्र ही या गोष्टी घडत असतात क्रिकेटमध्ये. अशा फेसमधून आपण जात असतो. तर संदेश आपल्याला फलंदाजी पाहतोय. डिक्लेरेशन बॉक्समध्ये पुन्हा एकदा चेंडू गेला. राजेश लांजेकर कोंडेतड संघाचा एक अति महत्त्वाचा हा खेळाडू आहे. फलंदाजी सुंदर, त्याचप्रमाणे गोलंदाजी सुद्धा त्याची सुंदर असते. पहिल्या षटक घेऊन तो दाखल झालाय. हा शॉर्ट पिच चेंडू वाईट स्वरूपामध्ये एक एक्स्ट्रा धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाणार आहे. यष्टीरक्षक जर बघा आपण मंगेश, मी पाहिलं मागील सामन्यामध्ये सुद्धा मंगेश अतिशय उच्च दर्जाचं यष्टीरक्षण करताना पाहिलं. पुन्हा हा पॉईंटच्या डोक्यावरून चेंडूला खेळलाय संदेश. चेंडू चाललाय, ट्रॅव्हल करतोय सीमारेषा पार. हा येतोय पहिला चौकार. आता मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. स्वतः तो संघाचा कर्णधार आहे आणि एक चांगला फटका आपण पाहिला. पॉईंटच्या डोक्यावरून चांगला फटका खेळला चौकारासाठी. राजेशवरती त्याने हल्ला केला. राजेश मात्र आता नक्कीच कमबॅक करेल. पुन्हा बॅटची कडा घेतली. डोळे झाकून हा एक शॉट खेळला होता. डिक्लेरेशन बॉक्सला चेंडू गेलाय. एक धाव मिळते. निर्धारित 3 षटकांचा हा सामना असेल आणि 3 षटकामध्ये कमीत कमी जर आपण पाहिलं कोंडेतड संघाची बॅटिंग ऑर्डर, एक छोटा पॅकेट बडा धमाका सचिन धोपटे, राजेश लांजेकर यांसारखे मोठे खेळाडू या संघामध्ये आपण खेळताना पाहणार आहोत. पुन्हा चेंडू गेला डिक्लेरेशन बॉक्सला एक धावेसाठी. षटक संपल्याचा इशारा केला जातो. एका पहिल्या षटकाची अखेरी धावसंख्या
10. तर या ठिकाणी सन्माननीय संदीप गादीकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुनील मासिये साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. विशेष सहकार्य त्यांच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेसाठी लाभलंय. धन्यवाद सर. असंच सहकार्य तुम्ही वेळोवेळी आम्हाला करत राहा. तुमच्यात या अशाच सहकार्यामुळे अशा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडतो आपण. ही स्पर्धा राजापूर तालुक्यातील एक मोठी स्पर्धा आणि आजचा हा शेवटचा दिवस. अंतिम प्रहारामध्ये आपण झुकलेलो आहोत. दुसरा सेमीफायनल सामना सुरू झालाय आणि या ठिकाणी आम्हाला माहिती मिळते ही स्पर्धा आतापर्यंत 58,000 लोकांनी पाहिले. 58,000 लोकांच्या प्लस म्हणजे जवळपास 59,000पर्यंत लोकांनी ही आपली स्पर्धा पाहिली आहे. या स्पर्धेचा आस्वाद घेतलाय. तर हा चांगला पूल केलाय लेक्सरच्या दिशेला. एका धावेवरती समाधान मानलंय. प्रीतम हा सुद्धा एक चांगला फलंदाज आहे. मागील क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये अतिशय घणाघाती अशी फलंदाजी केली होती. पहिला प्रणित हा फलंदाज पहिल्या षटकामध्ये हल्ला चढवला होता. 3 षटकार खेचले होते या फलंदाजाने. सेमीफायनलमध्ये सुद्धा तशाच कामगिरीची अपेक्षा पेंडकळे संघाला नक्कीच असेल. आता मात्र चेंडू हवेमध्ये आहे. डिक्लेरेशन बॉक्सच्या दिशेला हा चेंडू उडालाय. चेंडू चाललाय डिक्लेरेशन बॉक्स. एक धाव. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वा आणि पहिला जो फायनलिस्ट संघ ठरलाय तो म्हणजे नवलाई तळवडे. या संघाचं खूप खूप अभिनंदन. पहिला फायनलिस्ट बनण्याचा मान त्यांनी मिळवलाय. या सामन्यामधून आपल्याला दुसरा फायनलिस्ट मिळणार आहे आणि नंतर मिळणार आहे आपला राजापूरचा चॅम्पियन कोण. या चॅम्पियनच्या रेसमध्ये जर नक्कीच 3 संघ आहेत. पहिला संघ तर फिक्स झालाय तो म्हणजे तळवडे. त्यानंतर श्री गांगो 11 कोंडेतळा संघ सुद्धा रेसमध्ये आहे आणि पेंडकळे सुद्धा. पेंडकळे संघ जर आपण पाहिला एक मोठ्या स्पर्धामध्ये मी नक्कीच या संघाला कधी पाहिलं नव्हतं. म्हणजे याकडील पेंडकळे सारख्या पंचक्रोशीमध्ये नक्कीच हा संघ चांगला खेळत असतो. परंतु एखाद्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये मी पहिल्यांदा या संघाला पाहिलं. खूप चांगला संघ आहे. संतुलित संघ आहे आणि चांगली कामगिरी त्यांनी आतापर्यंत केली. सेमीफायनलमध्ये ते खेळत आहेत. पुन्हा एकदा हा चेंडू ऑफस्टंपच्या बऱ्याचशा बाहेर. मंगेश सुद्धा चुकतायत आणि हा चेंडू चाललाय सरळ डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एकूण धावा मिळतात त्यात 2. धावसंख्या पोहोचते 15 वरती. प्रथमेश एक चांगलं षटक प्रगतीपथावर आपण पाहिलं. पहिल्या 3 चेंडूवरती 3 एकेरी धावा, त्यानंतर 2 धावा आणि एक एक्स्ट्रा धाव आता आपण पाहिली वाईड आणि एक एक्स्ट्रा धाव. पुन्हा एका वाईड एक एक्स्ट्रा धाव मिळते. पुन्हा स्ट्राईक वरती खेळतो तो प्रणित. प्रथमेश वरती नक्कीच या चेंडूवरती हल्ला करावा लागेल. पुन्हा फुल केलाय. मात्र ते जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये आपण ठेवला एक डिक्लर. एका धावेसाठी चेंडू केलाय. लेगसरची बाजू जर आपण पाहिली अतिशय स्ट्रॉंग त्याची जी बाजू आहे प्रणित याची. धावसंख्या पोचली आहे. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना 16. पुन्हा प्रथमेश. पुन्हा एकदा वाईड.
आता मात्र खराब गोलंदाजी मी नक्कीच म्हणेन. अशा गोलंदाजीची काहीच गरज नाही. एक महत्त्वाचा सेमीफायनलचा सामना आहे आणि या सामन्यामध्ये केवळ 6 चेंडू अचूक टप्प्यावरती टाकणे खूप गरजेचं आहे. मात्र प्रथमेश आपण पाहिलं थोडीशी लाईन आणि लेंथपासून भरकटतोय. चेंडू सरळ जातोय डिक्लेरेशन बॉक्सला. मंगेश सुद्धा या चेंडूला काही करू शकत नाही आहे, कारण खूप वेगवान पद्धतीचा चेंडू होता, खूप बाहेर चेंडू होता. एकूण धावा मिळत आहेत त्या 2 आणि धावसंख्या पोहोचते 18 वरती. पुन्हा पुन्हा लगातार हा तिसरा वाईड येतोय. खराब गोलंदाजी मी आता मात्र नक्कीच म्हणेन. खराब गोलंदाजी. 4 वाईड आतापर्यंत आपण पाहिले. धावसंख्या झाले 19. यानंतर शॉर्ट पिच चेंडू आणि त्याच्यावरती केलाय मोठा प्रहार आणि सरळ पाठवलाय सीमा पार षटकार. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले 28. किती आले? 27. धावसंख्या नीट मोजा. धावसंख्या 27. तिसरं षटक प्रगतीवरती. बॉलरचं नाव हॅलो हॅलो. हॅलो. तिसरं षटक घेऊन दाखल झालाय तो हितेश. प्रणित सामना करतोय. प्रणित जर आपण पाहिला एक चांगला फलंदाज आहे. सलामीची ही जोडी आहे बघा. अजूनही विकेट किंवा बळी गोंडेतर संघाला मिळवता आलेला नाहीये. शॉर्ट पिच चेंडू आणि पुन्हा एकदा प्रहार केलाय. सरळ पाठवलाय सीमा पार षटकार. हाणामारीचं षटक पहिल्या इनिंग्स मधील आणि एका चांगल्या षटकामध्ये एक चांगली फटकेबाजी फलंदाजी आपण पाहतोय प्रणितकडून. पुन्हा हितेश. पुन्हा शॉर्ट पिच चेंडू आणि पुन्हा डिक्लेरेशन बॉक्स. एक धाव. रवी नाचणेकर. रवी नाचणेकर कुठे आहात का आपण?
रवी नाचणेकर मंडळाचे कार्यकर्ते. बॅटची काढा घेतली, पुन्हा व्यासपीठाला सलामी देत हा चेंडू आलाय डिक्लेरेशन बॉक्सला. पुन्हा आता मात्र पुन्हा चेंडू हवेमध्ये आहे. सचिन धोपटे त्या ठिकाणी आहे. होणार का झेल, आणि झेल घेतला जातोय तो सचिन धोपटे यांच्याकडून. प्रणित तंबूमध्ये परतलाय. रवींद्र खूप चांगली फलंदाजी करून तंबूमध्ये परतले तो प्रणित. प्रत्येक सामन्यामध्ये धावसंख्या झाली 35. प्रत्येक सामन्यामध्ये या फलंदाजाने खूप चांगली फलंदाजी केलेली आहे. असा हा प्रणित. आणि काय क्षेत्ररक्षण बघा, काय फिल्डिंग केले, काय रनआउट केलंय. तो इथे शेवटचा चेंडू होता आणि या शेवटचा चेंडू जातो निर्धाव. धावसंख्या झाली ती निर्धारित 3 षटकामध्ये 35 आणि 36 म्हणजे 36 धावांचं आव्हान विजयासाठी ठेवलंय ते श्री गांगो 11 कोंडेतड या संघासमोर पेंडकळे संघाने. यानंतर सामन्याचं धावतं वर्णन ऐकवतील आमचे मित्र आणि आमच्या मंडळाचे सचिव सन्माननीय वैभवजी कोळवणकर साहेब. धन्यवाद डीजे, धन्यवाद. चला स्कोरर कैलास नवाळे जागा पकडा. चला 18 चेंडू आणि 36 धावांची गरज असणार आहे. सेमीफायनलचा हा दुसरा सामना आणि कोण बाजी मारतो पाहूया, की पेंडखळे की कोंडेतड. दोन्हीही चांगले मातंबर असे संघ आहेत. दोन्हीही एक अष्टपैलू खेळाडू संघाचा भरणा असलेला असे दोन्ही संघ आहेत. त्यामध्ये राजेश लांजेकर हा एक आक्रमक अष्टपैलू खेळाडू आहे. कित्येक सामने त्याने एकाहाती जिंकून दिले या आधीच्या. आणि सचिन धोपटे हाही एक छोटा परंतु मजबूत ध्येयष्टीचा असा हा आक्रमक फलंदाज. पाहूया सिक्सर किंग सचिन. आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, पहिलाच निर्धाव चेंडू. सचिन याचा थोडासा कॉन्फिडन्स लूज दिसतोय, परंतु सचिन मध्ये ती कॅपॅसिटी आहे. सचिन दिलेल्या षटकार मारू शकतो. आणि एक कोंडेतड संघाचा हा हुकमी एक्का. ठीक आहे बघा, सचिन धोपटे आणि हा खणखणी षटकार.
4 चेंडू झाल्यात. एकूण 14 चेंडू मध्ये 28 धावांची गरज. वासुदेव सावळे साहेब मंदरुळ गावचे तंटामुक्त अध्यक्ष आणि ज्यांच्याकडून जे बक्षीस लागलं होतं 1000 रुपयाचं, 3 षटकार लागोपाठला आणि ते खिशामध्ये पैसे घेऊनच फिरतायत बघा. पर्सनॅलिटी बघा, गॉगल चष्मा पूर्ण लावून आहेत आणि त्यांच्या ते जे करतात आमच्याकडे कुठे सॉरी हात वरती करायचं जरा अध्यक्ष साहेब. धन्यवाद. पुन्हा एकदा चोरट्या धावामध्ये यशस्वी झाल्यात ते सचिन धोपटे आणि 2 धावा, 10 धावा झाल्यात टोटल. आणि अध्यक्ष साहेब सॉरी, तुमची पर्सनॅलिटी तशीच आहे त्यामुळे फक्त गॉगल लावला नव्हता, परंतु गॉगल लावला तर नक्कीच तुमची पर्सनॅलिटी त्याला शोभून दिसेल आणि तुमच्याकडून 1000 रुपये जे बक्षीस आलेले आहे खरोखर त्याचा कोण फायदा उचलतो पाहूया. आणि दोन्ही फलंदाज असे आहेत की ते दोन्ही फलंदाज फायदा उचलू शकतात. आणि पुन्हा एकदा खणखणीत मारलेला हा चौकार. राजेश एक आक्रमक फलंदाज. फ्री हिट आहे पहिल्यापासून फ्री हिट आहे. पहिल्यापासून फ्री हिटचा नियम आहे. तुम्ही वाद करू नका. बॉलर बॅट्समन वाद करू नका कोणीही. आहे पंचांचा निर्णय अंतिम राहील आणि फ्री हिटचा हा चेंडू सचिन धोपटेला याचा फायदा उचलतो का पाहूया. 3 षटकार मारले तर तंटामुक्त अध्यक्ष सन्माननीय वासुदेव साबळे साहेब यांच्याकडून मंदरुळ गाव जे अध्यक्ष आहे त्यांच्याकडून 1000 रुपयाचं रोख रक्कम पारितोषिक 1000 रुपये फक्त खिशामध्ये ठेवले आहेत मागापासून आणि ते नक्कीच बाहेर काढण्याची संधी मिळेल अशी मला वाटते या सामन्यामध्ये. पाहूया सचिन धोपटे आणि राजेश लांजेकर. फ्री हिटचा चेंडू असल्यामुळे हा भात उसकला पण फायदा उचलता आला नाही सचिन धोपटे याला. ठीक आहे अजून गेम बाकी आहे. अकरा चेंडू आणि 21 धावांची गरज. पंचाने आपला निर्णय सांगायचा आहे. पंच चौकार. चौकार मारलाय खणखणीत आणि सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या मंडळासाठी जे आकर्षक जे टी शर्ट छापले होतं सन्माननीय तुषार सरपे साहेबांच्या सौजन्यातून मुबारक शपुद्दीन ठाकूर मँगो हॉटेलचे मालक आणि मला वाटतं पुन्हा एकदा हा डॉट चेंडू असावा पंचांचा इशारा डॉट चेंडू आणि मँगो हॉटेलचे मालक मुबारक शपुद्दीन ठाकूर साहेब यांच्याकडून आपल्या मंडळाला जी टी शर्ट मिळाले आहे त्याबद्दल मंडळ खूप आभार आहे. पुढचा चेंडू पाहूया आणि पुन्हा एकदा बॅट खाली टाकलेला चेंडू आणि मला वाटतं हा खणखणी षटकार.
सन्माननीय देवाचे गोटणे गावचे सुपुत्र सन्माननीय श्री योगेश चव्हाण साहेब यांच्याकडून आपल्या मंडळाला विशेष सहकार्य लाभलेलं आहे. आणि खास सांगायचं झालं तर कुठलंही सामाजिक कार्य असू दे, कुठल्याही कोणाची अडचण असू दे, ही व्यक्ती धावून जाते आणि कुठल्याही समाजकार्यामध्ये पुढे असतो. अशी ही व्यक्ती सन्माननीय योगेश चव्हाण साहेब यांच्याही मंडळाचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. किती पाहिजे? कैलाश स्कोर किती झालाय? 7 बॉल 5. हा 7 बॉल 7 रन. आणि खरोखरच सचिन जो संघाचा भरोशाचा हा ओपनर आणि निर्णायक सामन्यामध्ये त्याची बॅट बोलते. सकाळपासून मी पाहिलंय की ह्याची बॅट शांत होती, परंतु ओपनिंगला हीच जोडी येत होती. कारण संघाला माहिती आहे एकदा चालला की रणगाडा चालणार. आणि खरोखरच सचिनने दाखवून दिलंय की मी आणि खास क्रिकेटसाठी आपल्या मुंबईवरून सुट्टी घेऊन आलेला आहे तो गावी, कारण मला राजापुर चॅम्पियन ट्रॉफी खेळायची आहे. लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे. राजेश आता स्ट्राईक वरती. चला पॅनल्टी लावू शकता जर स्पीडअप नाही केलं तर. पंचांना आणि थोडं लक्ष द्यायचं आहे खेळाडूंनी पण. वेळ आपली होत चालली आहे. फायनल सामना पण खेळायचा आहे. बक्षीस समारंभ आहे. प्रमुख पाहुणे पण इथे उपस्थित आहे सर्व. तर यासाठी आपल्याला स्पीडअप करायचं आहे. जर सामना टायमामध्ये खेळवला नाही गेला तर पॅनल्टी लागू शकते. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची याची. मंडळाचा निर्णय आहे. 6 चेंडूंनी 7 धावांची गरज. मगाशी तशीच गरज होती. आणि पुन्हा एकदा लपटला चेंडू होता. 1 धाव घेण्यात आलेली आहे. मला वाटतं दुसरी धाव घेते का आणि दुसरी धाव पण घेतली जातील. खरोखरच गच्चा क्षेत्ररक्षण या वेळेला गच्चा क्षेत्ररक्षण होऊ शकत नाही, परंतु अपेक्षा कोणाकडून करावी तर या दोन्ही संघाकडून खेळली पाहिजे होती की हा सामना मेहनत आहे. पुरा 3 दिवसाची मेहनत आहे आणि या 3 दिवसाच्या मेहनतीसाठी खरोखर अशी फिल्डिंग झाली तर नक्की त्याचा फायदा समोरचा संघ घेऊ शकतो. आणि आता बघा 5 चेंडूमध्ये 5 धावांचं समीकरण आलेलं आहे. 5 चेंडू 5 धावांची गरज. आणि बघा कोण खेळतोय. ओपनिंगला आलाय तो राजेश लांजेकर. आणि हा झेल होऊ शकला असता, परंतु थोडासा डिक्लेअर बॉक्स मध्ये 4 चेंडू आणि 4 धावांची गरज. बघा दोन्ही संघाच्या दिशेने हा सामना जाऊ शकतो, परंतु तितकाच शांत संयमी खेळ करतोय. कारण हा खेळाडू आहे जो राजेश लांजेकर सॉरी, हा नक्कीच विन करूनच जाणार असं दिसतोय. कारण त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे आणि समोरचा संघ ही तेवढी चिकाटी दाखवते. अजूनही हार मानायला तयार नाहीये बघा. आणि पुन्हा एकदा मला वाटतं 2 धावा होऊ शकतात का. आणि मला वाटतं डिक्लेअर बॉक्स मध्ये 1 धाव. 3 चेंडू आणि 3 धावांची गरज. मला सामना आवडला असेल तर सर्वांनी जरा टाळ्या वाजवायच्या आहेत. सेमी फायनलचा हा दुसरा सामना आहे आणि कंपल्सरी चेस असल्यामुळे 3 चेंडू मध्ये 3 धावांची गरज. 3 चेंडू आणि 3 धावा. जरा बॉलरसाठी पण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. शेवटच्या 6 चेंडू मध्ये 7 धावा असताना काय बॉलिंग केली जाते. खरोखर जरा बॉलरसाठी पण टाळ्या झाल्या. सर्वांनी जरा टाळ्या वाजवायच्या जोरदार. जबरदस्त बॉलिंग करतायत, जबरदस्त बॅटिंग होते. कोण सेमीफायनलचा विनर होते ते पाहूया. आणि काय गच्चा क्षेत्ररक्षण आणि खणखणीत चौकार. चला टॉस करून घ्यायचा आहे. टॉस करून घ्यायचा आहे. काय सामना रंगवला होता, परंतु फिल्डरने त्याला साथ दिली नाही. खरोखरच बॉलरला मानलं पाहिजे. बॉलरला खरोखरच त्याला अभिनंदन केलं पाहिजे. फिल्डिंग जर चांगली झाली असती तर नक्कीच विजयी होऊ शकला असता. हा मला वाटतं चला कोंडेतड यायचंय आणि